वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती। ओम नमो गणराज गणपती। आमगेल वाशीच वो 37 इयर्साचो गणपती। आज आमी 37 इयर्स दाखोवन प्रति वर्ष नारळा शेंडी काडू येता ती। ह्या वर्ष मात्र आमी एक 4 दीस फुडें नारळा शेंडी एक 5000 नारळा शेंडी काडटाना एक नारळा दाखोवन एक गणपतीचो मुंग भायर आयला नारळा दाखोवन ताका किरीट आसा, दोळ आसा, दांत आसा आनी उजवी दिकान सोंडील आसा ताची। हें म्हाका एक विशेष म्हण दिसता। म्हळ्यार आज हांव इतली वर्स दाखोवन नारळा शेंडी काडल्या येदोळते ये न्ही। ह्या फाटी आमगेले वेंकटरमणाल कार्णिकी कसं म्हण कळना गणपती आमगेल्या देवस्थानात 1.5 दिसांच येता। तो गणपती येवका जाल्यार नारळा भितर गणपती आयला म्हणून आमकां वाशीच्यांक भारी खुशीची। आनी आमगेलो वाशीचो गणपती म्हळ्यार हो सगळे वाशी गांवां भितर रिचेस्ट गणपती म्हणून नांव पावला। सुरपती मंगल मूर्ती पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती। ओम नमो गणराज गणपती सुरपती मंगल मूर्ती।
ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಆಪತ್ ಬಾಂಧವ ಅನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ विद्यार्थिर्लभते विद्यां धनार्थिर्लभते धनं पुत्रार्थिर्लभते पुत्रान् मोक्षार्थिर्लभते गतिं कलियुगांतो शीघ्र फलयुक्त सर्व महागणपतीके क्षिप्र प्रसादाय नमः म्हणते म्हणल्यानंतर तुझ्या सन्निधानात कोण कसं मागता की विद्यार्थिर्लभते विद्यां कोणा विद्या जावं की तांकां विद्या दिवचले कोणा धन जावं की तांकां धन दितलो कोणाक एक संतानाची अपेक्षा की ते संतान दिवचलो आणि खंयची एक इच्छा आसा ते सर्व रितीन महागणपतीक आराधन केल्यार शीघ्र भितर फल दितके गणपती स्तोत्रां सांगितल्या प्रकार तुझ्या सन्निधानात प्रत्येक लोकांनी तुझ्या सन्निधानात आजपर्यंत तुझ्या सन्निधानात विशेष रीतीन सेवा केले आणि प्रत्येक लोकांना काही तर काय ना एक कष्ट दुःख चिंता आसाची म्हणल्यानंतर प्रत्येक लोकांना तुझ्या सन्निधानात निवेदन केले आमगे जीवनात सर्व कष्ट दुःख चिंता दुःस्वप्न दुःस्वप्न हे पूरा दूर करता देवा आणि तुझ्या सन्निधानात प्रार्थना करून प्रसाद स्वीकार केला मात्रान तांगे जीवनातील सर्व कष्ट दूर करून जीवनात सुख शांती अन्न वस्त्र आभरण आदी सकल ऐश्वर्य प्राप्त करता कर्ज सगळे उद्योग व्यवसायात उन्नत स्थान मान गौरव प्राप्त करता आमगे गौड सारस्वत समाज वृंद आजपर्यंत समाजात एक रीतीन बरे रीतीन मान मर्यादे गौरव राखून घेणं बरे रीतीन जीवन करून सगळी खंचे कोणे पडे तुझे पूर्ण रक्षण प्राप्त होका आणि हंगे वाशी देवस्थानात तुझे सन्निधान विशेष रीतीन आराधन करून तुझे प्रसाद स्वीकार केल्यानंतर कमिटीचे समितीचे ಒಟ್ಟು लोकांत एकमेकांत प्रेम विश्वास ऐक्यमत्यत्व प्राप्त करता आणि तुझे सन्निधानात विशेष रीतीन देहदंडन करून हो सेवा करून प्रसाद स्वीकार केल्या मात्रान तांगे जीवनातील सर्व कष्ट दुःख दूर करता जन्म जन्मांतरा केले कसले कर्म विभाग दोषाचे निवारण करून घेणं देहान सुदृढ आयुष्य आरोग्य प्राप्त करता आणि काही चरडो विद्याभ्यास करता जे करता सगळे विद्याभ्यास तुम्हाला स्मरणशक्ती ज्ञानशक्ती विद्याशक्ती क्रियाशक्ती मेधाशक्ती प्राप्त होगा बरे लोकांना तांगे सहवास प्राप्त होगा कशी एक मालगडे एक सत्संप्रदाय पालन करून आजपर्यंत हे मुखार सुगून आयले की तशी जी हो तेरो तांणी मुखार सुवाचे तांगे सद्बुद्धी सत्प्रेरणा सुज्ञान प्राप्त करून प्रत्येक लोकांना हंग देवस्थानात देवन आम्ही सेवा केल्यार आमकां देव बरें करता म्हणून प्रत्येक लोकांना तांगेले हंग येवन व्हॉलंटियर सेवा करता योग तुगेले अनुग्रहान प्राप्त होगा आणि तुगेले विशेष रीतीन प्रार्थना की म्हळ्यार तुगेले एक मूर्तीचे नूतन रचना तांणी एक हातान घेतला आसा जाल्यार अंदू वर्सां जावची आशिल्ली ती जालना म्हणनंतर मुखा वयले गणेश चतुर्थी पर्व काला भितर तुगेले एक खंयची रूप तरी जाल्यार तुगेले एक पूर्ण अनुग्रह प्राप्त तुवें बुद्धी शक्ती प्रेरणा ज्ञान दिवगेनो बरे रीतीन ते कार्य घडोवंक घेनो मुखावेल वर्सां तो एक नूतन तुगेले मूर्ती बिंब पळोवंक तसले योग आमकां सर्व लोकांना प्राप्त जावका आणि तुगेले सन्निधानात प्रार्थना हो प्रसाद स्वीकार केल्या मात्रान प्रत्येक लोकांना जातक उदयरित जन्म अष्टम द्वादश स्थाने तसे दुष्टग्रह पीडा नालेरी दशा अंतर्दशा प्राणदशा सूक्ष्मदशा कालचक्र दशा मार्गेण सूचित कसले एक अरिष्ट दोष के सर्व निवारण जावका 7.5 शरती निवर पंचमाशनी निमित्तान जावची कसले बाद असले की जी महागणपती अनुग्रहांचे पूर्ण निवारण जावका आणि तुगेल हो प्रसाद तांगेल घरांत वर निमित्तान घरांत तशी कसले एक वास्तु मालिन्य दोष उरचे परो नाले कसले एक भूत प्रेत पिशाच बाद वर नाले आमगेले एक उत्कर्ष पडोचे नाचे कोणी वैरी लोकांना केले तसले कसले एक कृत्रिम दोष मनस्ताप दोष वाग दोष कसले दोष असले की जी तुगेल हो प्रसाद घरांत वर निमित्तान सर्व दोष निवृत्ती जावगेनो घरांत सुख शांती वास्तव स्थिरता शुभता सुदृढता अनुकूल्यता सुप्रसन्नता अतिथी अभ्यागता सेवा आजपर्यंत कशी घरांत करून आले की तसले एक योग तुगेल अनुग्रहान प्राप्त जावका आणि प्रत्येक लोकांना तंगेले जीवनातील कसं कष्ट असके तुगेल सन्निधान निवेदन केले तेव्हा म्हणनंतर तांगेल सर्व इच्छा परिपूर्ण करून घेणं मुखावेल गणेश चतुर्थी भितरे तांणी येऊन सांगा की म्हणजे पूर्व वर्षांत आम्ही प्रार्थना केली आमकां देवान पुरा बरें केले आणि आम्ही कसं मागील आसा ते सर्व हे देवान दिले म्हणून ते कीर्ती तुगेल सन्निधानाचे अनुग्रह करून घेणं आजपर्यंत प्रत्येक लोकांना कुटुंबाचे कशी एक देवसेवा गुरुसेवा समाजसेवा ब्राह्मण सेवा करून आयले कुटुंब की ती सेवा कुटुंबाकडच्यान आचंद्रार्क पर्यंत सेवा करची शक्ती सामर्थ्य अनुकूलता कुटुंबाने उत्तरोत्तर अभिवृद्धी सर्वात उद्धार कर परमात्मा रक्षण कर बर कर गणपती बाप्पा आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा सुखकर दुःखहर कृपाकर निरंतर सुखकर दुःखहर कृपाकर निरंतर ओम नमो गणराज गणपती सुरपति मंगल मूर्ति
ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा सुखकर दुखहर कृपाकर निरंतर सुखकर दुखहर कृपाकर निरंतर। ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक श्रीहरि चरण भकुति प्रदायक श्रीहरि चरण भकुति प्रदायक। ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषक वाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा।